ಯುವತಿಯರು ಸಕ್ಷಮ ಆಗಲಿಕ್ಕಾಗಿ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಲೇಬೇಕು. ಮಹಿಳಾ ಸಕ್ಷಮೀಕರಣದೊಂದಿಗೆ ಕುಟುಂಬದಲ್ಲಿಯ ಸಕ್ಷಮ ಆಗಬೇಕು. ಜೀವನ ಅಮೂಲ್ಯವಾಗಿದ್ದು ಉತ್ತಮ ಭಾವನೆ ಜೋಪಾಸಿಸಲೇಬೇಕು. ಈ ರೀತಿಯ ಕರೆಯನ್ನು ಸೋಲಾಪುರ್ ವಿದ್ಯಾಪೀಠದ ಕುಲಗುರು ಡಾಕ್ಟರ್ ಮೃಣಾಲಿನಿ ಫಡನ್ವಿಸ್ ಅವರು ನೀಡಿದ್ದಾರೆ. मला वाटतं आपला मानसिक बंदोबस्त आपणच करणं खूप आवश्यक आहे आणि त्याच्याकरता मला असं वाटतं की आपण आपली मानसिकता बदलली तर निश्चितच ज्याला तुम्ही प्रवास करताना म्हणून ऐकता की मनाचं ब्रेक उत्तम ब्रेक असं तुम्ही ऐकता तर मला असं वाटतं की तो सर्वात महत्वाचा भाग आहे. आपली मानसिकता ती स्त्री असो की पुरुष असो बदलल्याशिवाय समाज सुधारणार नाही. जे काही छोटे छोटे क्लिप्स दाखवले जात होते ते दररोजच्या घटना आहेत आणि मी जेव्हा आधी तिथे काम केलेलं आहे जसं सांगण्यात आलं की सेक्शुअल हॅरॅसमेंट बॉडीवर आम्ही होतो जसं पोलीस अधिकारी सांगतात तसं आमच्याकडे रोज घटना यायच्या. म्हणजे तुम्हाला ऐकून करायची आश्चर्य वाटेल की पोलिसांकडे सुद्धा त्याला लाजायच्या आणि म्हणायच्या की वाटत तुम्ही सोशल सिस्टम मधून आहात ना तर आम्हाला तुमच्याशी बोलायला आवडतं. पण असं होऊ शकत नाही काही काही ठिकाणी आपल्याला पोलिसची मदत घ्यावीच लागते पण ती घेता येऊ नये आणि आपल्याला आपण सक्षम बनावं पहिली पायरी आज खूप छान समजून सांगितलेली आहे. मला असं वाटतं अशा ज्या घटना आहेत त्याच्यापैकी मी एक महत्वाची आपल्याला घटना सांगते. जे ಶುಕ್ರವಾರದಂದು ಹುತಾತ್ಮ ಸ್ಮೃತಿ ಮಂದಿರದಲ್ಲಿ ಮಹಿಳಾ ಸುರಕ್ಷಾ, ಸೈಬರ್ ಗುನ್ನೆಗಾರಿ ಹಾಗೂ ವಾಹತುಕ ಸುರಕ್ಷಾ ಈ ವಿಷಯದ ಮೇಲೆ ಪ್ರಬೋಧನೆ ಮಾಡಲಿಕ್ಕಾಗಿ ಹಾಗೂ ಯುವಕ ಯುವತಿಯರಲ್ಲಿ ಸಾಮಾಜಿಕ ಒಗ್ಗಟ್ಟು ಮತ್ತು ಜವಾಬ್ದಾರಿ ಹುಟ್ಟಿಸಲಿಕ್ಕಾಗಿ ನಗರ ಪೊಲೀಸ್ ಆಯುಕ್ತಾಲಯದ ವತಿಯಿಂದ ಮಹಾವಿದ್ಯಾಲಯದಲ್ಲಿಯ ಯುವಕ ಯುವತಿ ಸಮ್ಮೇಳನೆಯನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳಲಾಗಿತ್ತು. ಈ ಸಮಯದಲ್ಲಿ ಪ್ರಮುಖ ಅತಿಥಿಗಳೆಂದು ಕುಲಗುರು ಫಡನ್ವಿಸ್ ಅವರು ಮಾತನಾಡುತ್ತಿದ್ದರು. ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಅಧ್ಯಕ್ಷ ಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ಪೊಲೀಸ್ ಆಯುಕ್ತ ಮಹಾದೇವ್ ತಾಂಬಡೆ ಉಪಸ್ಥಿತರಾಗಿದ್ದರು. ಈ ವೇಳೆಯಲ್ಲಿ ಪೊಲೀಸ್ ಉಪಾಯುಕ್ತ ನಹಮದೇವ್ ಚೌಹಾಣ್, ಅಪರ್ಣಾ ಗೀತೆ, ಪೌರ್ಣಿಮಾ ಚೌಗುಲೆ ಕೂಡ ಉಪಸ್ಥಿತರಾಗಿದ್ದರು. ಈ ಸಮಯದಲ್ಲಿ ಫಡನ್ವಿಸ್ ಅವರು ಮುಂದೆ ಮಾತನಾಡುತ್ತಿರುವಾಗ ಇಂದಿನ ಕಾಲಾವಧಿಯಲ್ಲಿ ಕಾಯ್ದೆ ಅರಿತುಕೊಳ್ಳುವುದು, ಮಾಹಿತಿ ಪಡೆದುಕೊಳ್ಳುವುದು ಇದು ಕೂಡ ಅಗತ್ಯವಿದ್ದು ಇದಕ್ಕಾಗಿ ತಮ್ಮ ಮಾನಸಿಕತೆ ಬದಲಾಯಿಸುವುದು ಕೂಡ ಅಗತ್ಯವಿದ್ದು ಮಾನಸಿಕತೆ ಬದಲಾಯಿಸದ ಹೊರತಾಗಿ ಸಮಾಜ ಸುಧಾರಿಸುವುದಿಲ್ಲ. ಇದಕ್ಕಾಗಿ ಆತ್ಮಬಲ ಸಮೃದ್ಧ ಮಾಡುವುದು, ಮಹಿಳೆಯರ ಸನ್ಮಾನ ಮಾಡಬೇಕು ಈ ರೀತಿ ತಿಳಿಸಿದರು. ಈ ಸಮಯದಲ್ಲಿ ಪೊಲೀಸ್ ಆಯುಕ್ತ ಮಹಾದೇವ್ ತಾಂಬಡೆ ಅವರು ಮಾತನಾಡುತ್ತಿರುವಾಗ ಇಂದಿನ ಕಾಲಾವಧಿಯಲ್ಲಿ ತರುಣರು ದೇಶದ ಭವಿಷ್ಯವಾಗಿದ್ದು ಮುಂದಿನ ಪೀಳಿಗೆಗೆ ಸಂಸ್ಕಾರಕ್ಷಮ ಆಗುವುದು ಕೂಡ ಅಗತ್ಯವಿದೆ. ಅದರಿಂದಾಗಿ ಈ ಪೀಳಿಗೆಗೆ ಸಾಮಾಜಿಕ ಒಗ್ಗಟ್ಟು, ಜವಾಬ್ದಾರಿ ಇದರ ಅರಿವು ಆಗಬೇಕು. ಈ ಸಮ್ಮೇಳನೆಯಲ್ಲಿ ಸಾಮಾಜಿಕ ಒಗ್ಗಟ್ಟು ಹಾಗೂ ಜವಾಬ್ದಾರಿ ಇದರ ಅರಿವು ಆಗಲಿಕ್ಕಾಗಿ ಈ ಸಮ್ಮೇಳನೆಯನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿರುವ ಬಗ್ಗೆ ತಿಳಿಸಿದ್ದಾರೆ. ಸಹಾಯಕ ಪೊಲೀಸ್ ಆಯುಕ್ತ ಡಾಕ್ಟರ್ ದೀಪಾಲಿ ಕಾಳೆ ಅವರು ಮಹಿಳಾ ಸುರಕ್ಷಾ, ಸಾಮಾಜಿಕ ಒಗ್ಗಟ್ಟು, ಕೌಟುಂಬಿಕ ಜವಾಬ್ದಾರಿ ಈ ವಿಷಯದ ಮೇಲೆ ವಿಡಿಯೋ ಚಿತ್ರೀಕರಣದ ಮೂಲಕ ಮಾಹಿತಿ ಕೂಡ ನೀಡಿ ಮಹಿಳೆಯರು ಸ್ವತಃ ಸುರಕ್ಷತೆಗಾಗಿ ಆತ್ಮನಿರ್ಭರ ಆಗಬೇಕೆಂಬ ಕರೆಯನ್ನು ಕೂಡ ನೀಡಿದ್ದಾರೆ. ಯುವತಿಯರು ಸಕ್ಷಮ ಆಗಲಿಕ್ಕಾಗಿ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಲೇಬೇಕು. ಸಮ್ಮೇಳನೆಯಲ್ಲಿ ಕುಲಗುರು ಫಡನ್ವಿಸ್ ಅವರ ಕರೆ. ಆಗಿ ಅಪ್ಪನ್ ಪಳಲ್ ಲಾಗ್ಲೋ ತೆ ತುಂಬ ಪಳತ ಅಪ್ಪನ್ ಜಾಗೆ ಉಮಿ ಬಗಾ ತೆ ತಿಥಸ್ ಥಾಂಬತ. ಮುಲಿನ್ನ ಮಾಝ ಆವಾಹನ ಆಯ ಅಸ ಕುಣಿ ಮಾಗೆ ಲಾಗ್ಲ ನಾ ಪಳಾಯ್ಚ ನಾಯಿ ಜಾಗೆ ಥಾಂಬಾಯ್ಚ ಆಣಿ ಪಾಯಾತ್ಲಿ ಹತಾತ್ ಘ್ಯಾಯ್ಚಿ. ಕುಣಿಚ ತುಂಬಾ ಕರೂ ಶಕ್ನಾರ್ ನಾಯಿ, ಪೊಲೀಸಾಂಚಿ ಸುದ್ಧಾ ತುಮಾಲಾ ಗರಜ ಲಾಗ್ನಾರ್ ನಾಯಿ. ಬಿ ಬೋಲ್ಡ್. ಪನ್ ಪಾಲ್ ಆಲಿ ತರಿ ಆಮಿ ಘರ್ ನವೆ ಹಾಸ್ಟೆಲ್ ಅಂಗಾವರ್ ದೇತೋ ದಂಗಾ ಕೃತ. ही मानसिकता बदलणं गरजेचं आहे. आमच्या मनामधली भीती घालवणं गरजेचं आहे. फेमिनिटी बदलणं गरजेचं आहे. तुम्ही स्ट्रॉंग व्हा हा संदेश मला या क्लिपमधून द्यायचा होता. आणि आत्ताच अगदी महत्त्वाची ज्याच्यामध्ये मुलांनी सुद्धा हे बघणं गरजेचं आहे, अगदी शांतपणे बघा लास्ट क्लिप. नेक्स्टमध्ये मी तो भैया येऊन तरी काय करणार आहे. तुमच्याकडे स्वतःचे प्रोटेक्टिव्ह मेजर्स असायला पाहिजे. प्रत्येक मुलींच्या पर्समध्ये आज एक ब्लेडचं पाकिट, मिरची पूड किंवा एखादा डिओ स्प्रे जरी तुम्ही ठेवला आणि समोर कुणी आलं त्याच्या डोळ्यामध्ये जर तुम्ही मारला तर 10 मिनिटं कुणी काही करू शकणार नाही. जो पेपर स्प्रे होता दॅट पेपर म्हणजे मिरी पावडरचा तो स्प्रे आहे,
तर या सेफ्टी केअर्स आम्ही ठेवणं गरजेचं आहे आणि आज आम्ही त्याच्या बाबतीत अवेअर नाही आहोत. आमच्या पर्समध्ये काय काय गोष्टी असतात हे सर्वांना माहिती आहे, परंतु आम्हाला जे उपयोगी आहे ते आम्ही कधीच ठेवत नाही आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करावे लागतील. नेक्स्ट सर्व स्टुडंट, सर्व प्राध्यापक वर्ग आणि मीडिया, मी एसएससी ट्रॅफिक क्वेश्चन वाहतूक सुरक्षा या विषयावर सांगणार आहे. मला माहिती आहे आतापर्यंत तुमचं खूप मनोरंजन झालेलं आहे, खूप संवेदनशील विषय त्याचबरोबर असण्यासारखे व्हिडिओ आपण एन्जॉय केलेले आहेत. आताचा जो विषय आहे तो थोडासा आपल्याला विचार करायला लावणार आहे. माझं प्रेझेंटेशन जे आहे ते विचार करायलाच लावणार आहे, त्यामुळं सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की आपण शांतपणे बसावं, कारण अतिशय महत्त्वाचं